आजच्या लेक्चरमध्ये आपण ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स कसा फाइंड करायचा ते पाहणार आहे. तर ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स फाइंड करायचा असेल तर आपल्याला खूप फॅक्टर मॅट्रिक्स फाइंड करावं लागणार. खूप मॅट्रिक्स फाइंड करायचा असेल तर आपल्याला मायनर्स को फॅक्टर फाइंड करावे लागणार आहे. म्हणजे आपले स्टेप्स कशा होतील पहा. फाइंड द ॲडजॉइंट ऑफ द गिव्हन मॅट्रिक्स असा जर क्वेश्चन विचारला तर आपली फर्स्ट स्टेप असणार आहे की दिलेला मॅट्रिक्स आपण एनं डिनोट करून घेणार आहे. त्याच्यानंतर सेकंड स्टेपमध्ये आपण काय करणार आहे, दिलेल्या मॅट्रिक्सचे मायनर्स फाइंड करणार आहे. त्याच्यानंतर को फॅक्टर्स फाइंड करणार आहे. त्यानंतर थर्ड स्टेप आपली असणार आहे मॅट्रिक्स ऑफ को फॅक्टर फाइंड करणार आहे. आणि फोर्थ स्टेपला आपण काय करणार आहे, मॅट्रिक्स ऑफ को फॅक्टरचा फक्त ट्रान्सपोज घेणार आणि तो म्हणजे आपला रिक्वायर्ड ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स असणार आहे. ह्याच्यावरचा क्वेश्चन कसा विचारतात ते पहा. फाइंड द adjoint of the following matrices. त्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल आहे पहा, 2 - 3 3 5. हा जो आपल्याला मॅट्रिक्स दिलेला आहे त्या मॅट्रिक्स आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, ॲडजॉइंट मॅट्रिक्स फाइंड आउट करायचं आहे. आता मॅट्रिक्स फाइंड आउट करताना पहा, ॲडजॉइंट मॅट्रिक्स फाइंड आउट करताना आपल्याला दिलेला मॅट्रिक्स सुरुवातीला ए डिनोट करून घ्यावा लागणार आहे. मग आपली फर्स्ट स्टेप कशी होणार आहे, लेट ए इज इक्वल टू गिव्हन मॅट्रिक्स. काय तो 2 - 3 3 5 तो आपण इथे लिहिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला सेकंड स्टेपमध्ये काय फाइंड आउट करावं लागणार आहे, मायनर्स आणि को फॅक्टर. मायनर्स लिहिते तर आपला 2/2 चा मॅट्रिक्स असल्यामुळे मायनर्स किती असणार आहे, आपले 4 असणार आहे. फर्स्ट मायनर म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, मायनर ऑफ A11 तो आपण डिनोट करतो M11. तो कसा फाइंड आउट करायचा, तर फर्स्ट कॉलम इलिमिनेट करायचा किंवा डिलीट करायचा आणि राहिलेल्या व्हॅल्यू डिटर्मिनंटमध्ये लिहून तो डिटर्मिनंट फाइंड आउट करायचा. पण इथे 2/2 मॅट्रिक्समध्ये एकच एलिमेंट राहतो, तो आपण डायरेक्टली लिहितो 5. M12 बाय डिलीटिंग फर्स्ट रो अँड सेकंड कॉलम व्हॅल्यू आपल्याला किती मिळणार, 3. त्याच्यानंतर M21 बाय डिलीटिंग सेकंड रो अँड फर्स्ट कॉलम किती मिळणार, व्हॅल्यू -3. त्याच्यानंतर M22 बाय डिलीटिंग सेकंड रो अँड सेकंड कॉलम व्हॅल्यू आपल्याला किती मिळणार, 2 मिळणार. हे झाले मायनस. त्याच्यानंतर को फॅक्टर्स आपण कशाने डिनोट करतो, कॅपिटल ए ने. म्हणजे काय होणार, को फॅक्टर ऑफ A11, को फॅक्टर ऑफ A12, को फॅक्टर ऑफ A21 आणि लास्ट को फॅक्टर ऑफ A22. आता ह्याच्यामध्ये को फॅक्टर आपण डायरेक्टली काढणार आहे, तर मी काय फॉर्म्युला लिहिणार नाही. फॉर्म्युला कसा असतो को फॅक्टरचा, कॅपिटल AIJ इज इक्वल टू -1 + j इंटू MIJ. आता इथे जे -1 + j आहे त्याची व्हॅल्यू म्हणजे काय असते, तर तिथं I म्हणजे रो आणि J म्हणजे कॉलम असतो. जर -1 जर इव्हन नंबर आला तर आपण साईन देणार आहे प्लस, आणि -1 जर ऑड नंबर आला तर आपण साईन काय देणार आहे, निगेटिव्ह. पाहता आता इथे आपण डायरेक्टली कसं करणार आहे ते पहा, एकदम इझी असतं. 1 + 1 केलं, नंबर कोणता येतो इव्हन, म्हणजे आपण साईन काय देणार प्लस, नाही दिलं तरी चालेल. त्याच्यानंतर पुढे आपण काय लिहिणार, आपला M11 किंवा लिहितोय मी साईन पहा प्लस M11. त्यानंतर 1 + 2 केलं, 3 आलं, साईन काय येणार मायनस, पुढे M12 आहे. 2 + 1 3 ऑड नंबर, साईन काय येणार निगेटिव्ह M21. 2 + 2 4 इव्हन नंबर, साईन काय येणार आपलं प्लस, पुढे M2. आता ह्याच्यामध्ये व्हॅल्यूज लिहिणार आपण. आपल्या व्हॅल्यूज प्लस साईन आहे दिलं तर चालेल. M11 ची व्हॅल्यू किती आपली 5 मायनस साईन. त्यानंतर M12 ची व्हॅल्यू किती आपली 3 ती इथं लिहिली मायनस साईन, आणि हे पुढे व्हॅल्यू काय आपली -3. मायनस मायनस काय होणार +3. साईन प्लस नाही दिली तर चालेल. M22 ची व्हॅल्यू किती आपली 2. म्हणजे हे झाले आपले को फॅक्टर्स. हे झाले आपली सेकंड स्टेप. आता त्याच्यानंतर आपली थर्ड स्टेपमध्ये आपल्याला काय फाइंड करायचं आहे, मॅट्रिक्स ऑफ को फॅक्टर. आता त्याचा जनरल फॉर्म्युला मी सुरुवातीला लिहिते पहा, तो कसा असतो. थर्ड स्टेप आपली, therefore matrix of cofactor कसा असतो फॉर्म्युला त्याचा, A11 A12 A21 A22. आता ह्याच्यामध्ये व्हॅल्यूज टाकतोय मी. व्हॅल्यूज काय होतील मग इथे
A11ची व्हॅल्यू किती आपली 5, A12चे -3, A21ची व्हॅल्यू आहे 3, A22ची व्हॅल्यू आहे 2. हा झाला आपला मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर. त्याच्यानंतर आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स. लास्ट स्टेप आपली फायनल आन्सर. Therefore adjoint of मॅट्रिक्स, ॲडजॉइंट ऑफ ए म्हणूया आपण. ए जो मॅट्रिक्स आपण लिहिलेला आहे सुरुवातीला त्याचा ॲडजॉइंट मॅट्रिक्स आपण म्हणतो इथं. ह्या मॅट्रिक्सचा ॲडजॉइंट मॅट्रिक्स आपण फाइंड आउट करतो. आता त्याचा जनरल फॉर्म्युला कसा असतो, हा जो मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर आपण लिहिला त्याचा आपण काय करणार आहे, ट्रान्सपोज घेणार आहे. म्हणजे फर्स्ट रोज आपण काय करणार, फर्स्ट कॉलम तयार करणार. म्हणजे असं होणार A11 A12. सेकंड रोचा सेकंड कॉलम म्हणजे कसं होणार, A21 A2. ह्याच्यामध्ये व्हॅल्यूज पहा, हे ॲडजॉइंट ऑफ ए असं शॉर्टमध्ये लिहिलं तरी चालेल. ADJ ए आणि त्याला ब्रॅकेट करायचा, इज इक्वल टू ह्याच्यामध्येच व्हॅल्यूज टाकायचं. सॉरी, आता ह्याच्यामध्ये व्हॅल्यूज टाकूया आपण. म्हणजे हा फर्स्ट रो आहे त्याचा आपण फर्स्ट कॉलम तयार केला तर आपल्याला व्हॅल्यूज काय होणार इथं तयार, 5 - 3. सेकंड रोचं पहा, सेकंड रोचा सेकंड कॉलम तयार केला की काय होणार इथं 3 आणि इथे 2. म्हणजे आपलं फायनल आन्सर होणार. तर A11ची व्हॅल्यू आपली 5 आहे, A12ची व्हॅल्यू -3 आहे, त्याच्या खाली लिहिली A21ची व्हॅल्यू 3 आहे आणि A22ची व्हॅल्यू किती आहे 2 आहे. ते आपण टोटल केली. अशा पद्धतीने ऑर्डर टूचा मॅट्रिक्स असेल तर आपल्याला ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स फाइंड आउट करता येईल. आता त्याच्यानंतर जर दिलेला मॅट्रिक्स हा 3x3चा असेल तर मग त्याचा ॲडजॉइंट कसा फाइंड करायचा ते पहा. सेमच प्रोसिजर आहे आपली. क्वेश्चन घेऊया आपण त्याच्यावरचे. क्वेश्चन असाच, फाइंड द ॲडजॉइंट ऑफ द फॉलोइंग मॅट्रिक्स. त्याच्यामध्ये ऑर्डर 3चा मॅट्रिक्स आपल्याला दिलेला आहे असा 1 -1 2. सेकंड रो मधले एलिमेंट आहेत -2 3 5. थर्ड रो मधले एलिमेंट आहेत -2 0 -1. -2 0 -1. आता आपली सुरुवात कशी असणार आहे, लेट ए इज इक्वल टू गिव्हन मॅट्रिक्स. दिलेली मॅट्रिक्स आपण ए न डिनोट करून घेतोय सुरुवातीला. त्यातली एलिमेंट लिहितो मी. फर्स्ट रो 1 -1 2, सेकंड रो आहे -2 3 5, थर्ड रो आहे -2 0 -1. त्याच्यानंतर आता आपल्याला काय फाइंड करायचं आहे, ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स. त्याच्या अगोदर आपल्याला काय फाइंड करावं लागणार, मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर. मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर फाइंड करायचं असते तर मायनर आणि कोफॅक्टर. म्हणजे आपली सुरुवात इथं काय असणार, सेकंड स्टेपला मायनर्स फाइंड करायचं. देअरफॉर मायनर्स लिहितोय. मायनर्स पहा, आता टोटल मायनर्स किती येणार, ह्याच्यामध्ये 9 एलिमेंट असल्यामुळे 9 मायनर्स होणार. पहा, मायनर ऑफ A11 म्हणजे M11 तो आपण कसा फाइंड आउट करतो, बाय डिलीटिंग फर्स्ट रो अँड फर्स्ट कॉलम राहिलेल्या व्हॅल्यू. डिटर्मिनंटमध्ये काय राहिले ते लिहितो इथं 3 5 0 -1. हा डिटर्मिनंट सॉल्व करायचा आणि पाहायची व्हॅल्यू किती. 3 × -1 म्हणजे किती आलं -3. 0 × 5 म्हणजे 0. -3 - 0 म्हणजे काय लिहिणार आपण -3. त्याच्यानंतर पुढे आहे M12 बाय डिलीटिंग फर्स्ट रो अँड सेकंड कॉलम. फर्स्ट रो अँड सेकंड कॉलम डिलीट केल्यानंतर डिटर्मिनंटमध्ये काय राहणार आहे -2 5 -2 -1. हा डिटर्मिनंट सॉल्व करायचा. -2 × -1 म्हणजे +2 -5 × -2 म्हणजे -10 मायनस काय होणार आहे +10. ॲडिशन केली किती मिळणार आपल्याला 12 मिळणार. त्याच्यानंतर पुढे पहा, मायनर ऑफ A13 बाय डिलीटिंग फर्स्ट रो अँड थर्ड कॉलम. फर्स्ट रो अँड थर्ड कॉलम डिलीट केल्यानंतर डिटर्मिनंटमध्ये व्हॅल्यूज काय राहणार आपल्या -2 3 -2 0. हे सॉल्व करायचे व्यवस्थित. -2 × 0 म्हणजे काय येणार आहे -2 -3 × 2 म्हणजे -6 मायनस का सॉरी इथं -2 × 0 म्हणजे काय येणार 0 येणार. 3 × -2 म्हणजे -6 मायनस +6 म्हणजे आन्सर आपले येणार आहे +6. त्याच्यानंतर नेक्स्ट मायनर ऑफ A21 तो आपण कसं फाइंड आउट करणार आहे पहा. इथून पुढे जरासं महत्त्वाचं आहे. बाय डिलीटिंग सेकंड रो अँड फर्स्ट कॉलम राहिलेल्या व्हॅल्यू. डिटर्मिनंटमध्ये काय राहते -1 2 आणि पुढे काय राहते 0 -1. हे सॉल्व करायचं. -1 × -1 म्हणजे 1 -2 × 0 म्हणजे 0 म्हणजे आन्सर आपल्याला मिळणार आहे 1. त्याच्यानंतर नेक्स्ट M22 बाय डिलीटिंग सेकंड रो अँड सेकंड कॉलम.
सेकंड रो अँड सेकंड कॉलम डिलीट केल्यानंतर आपल्याला काय मिळते पहा, बाय डिलीटिंग सेकंड रो अँड सेकंड कॉलम. सेकंड रो सेकंड कॉलम डिटर्मिनंटमध्ये लिहिणार आपण 1 2 आणि -2 -1. हा सॉल्व करायचा. 1 × -1 म्हणजे -1, -2 × -2 म्हणजे -4, +4 म्हणजे आपल्याला मिळालं प्लस. त्यानंतर M23 बाय डिलीटिंग सेकंड रो अँड थर्ड कॉलम. व्हॅल्यूज काय शिल्लक राहणार आहेत 1 -1 आणि -2 0. हा डिटर्मिनंट सॉल्व करायचा. 1 × 0 म्हणजे 0, -1 × -2 म्हणजे +2 होणार आहे, 0 -2 म्हणजे -2. त्यानंतर M31 बाय डिलीटिंग थर्ड रो अँड फर्स्ट कॉलम. आता आपण काय डिलीट करतो पहा, थर्ड रो अँड फर्स्ट कॉलम डिलीट केल्यानंतर आपल्याला व्हॅल्यू डिटर्मिनंटमध्ये काय मिळणार -1 2 3 5. आता इथं आपण काय सिम्प्लिफाय करूया. -1 × 5 म्हणजे -5, -3 × 2 म्हणजे -6 म्हणजे काय झालं -11. M32 बाय डिलीटिंग थर्ड रो अँड सेकंड कॉलम. थर्ड रो अँड सेकंड कॉलम डिलीट केल्यानंतर आपल्याला काय होते, थर्ड रो अँड सेकंड कॉलम डिलीट केल्यानंतर 1 2 आणि -2 5. सिम्प्लिफाय करायचं. 1 × 5 म्हणजे किती आलं 5, -2 × -2 म्हणजे -4 म्हणजे आन्सर येणार आपलं 9. त्यानंतर लास्ट मायनर M33 बाय डिलीटिंग थर्ड रो अँड थर्ड कॉलम. थर्ड रो आणि थर्ड कॉलम डिलीट केल्यानंतर डिटर्मिनंटमध्ये काय होणार आहे 1 -1 -2 3. सिम्प्लिफाय करायचं. 3 × 1 म्हणजे 3, -2 × -1 म्हणजे 2 येणार, म्हणजे आन्सर आपलं 1 येईल. अशा पद्धतीने आपण काय फाइंड आउट केले मायनस. त्याच्यानंतर आता कोफॅक्टर्स पहा. कोफॅक्टर्स देअरफॉर कोफॅक्टर्स. आता कोफॅक्टर्स एकदम मी शॉर्टमध्ये लिहिते पहा. A11, त्यानंतर A12, A13, A21, A22, A23, A31, A32 आणि A33. आता हे पण अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये सांगितल्या पद्धतीने प्लस साईन कधी येतं ते पहा. जर आपण ह्या दोघांची ॲडिशन केली 1 + 1, इव्हन नंबर आला तर साईन काय येणार आहे प्लस येणार. 1 + 1 साईन काय आलं प्लस. 1 + 2 3 म्हणजे ऑड नंबर निगेटिव्ह एकाने घेतात प्लस मायनस. 3 + 1 4 इव्हन नंबर. 2 + 1 3 ऑड नंबर. 2 + 2 इव्हन नंबर. इव्हन म्हणजे प्लस आहे. 2 + 3 5 ऑड म्हणजे मायनस. त्यानंतर 3 + 1 4, 3 + 2 5 ऑड, 3 + 3 इव्हन 6 म्हणजे. त्याच्यानंतर आपल्या पुढे व्हॅल्यूज कोणत्या M11, M12, M13, M21, M22, M23, M31, M32 आणि M33. आता फायनल व्हॅल्यूज आपण लिहू कोफॅक्टरच्या. पहा त्या कशा लिहायच्या. प्लस साईन नाही दिलं तर चालेल. M11 ची व्हॅल्यू किती आपल्याकडे मायनस आहे. प्लस मायनस काय होणार आहे -3. त्यानंतर साईन काय आपलं मायनस. M12 ची व्हॅल्यू किती आहे 12. मग इथं आपण किती लिहिणार 12. त्यानंतर साईन प्लस नाही दिलं तर चालेल. M13 ची व्हॅल्यू आहे 6. त्याच्यानंतर M21 साईन काय आपलं मायनस आणि M21 ची व्हॅल्यू किती आपली 1 आहे. किती 1 लिहिणार. त्यानंतर साईन आहे प्लस. M22 ची व्हॅल्यू आहे 3. साईन आहे प्लस दिलं तर चालेल, डायरेक्टली 3 लिहिणार. साईन आहे मायनस. M23 ची व्हॅल्यू आहे -2. मायनस मायनस काय होणार आहे +2. त्यानंतर प्लस साईन नाही दिलं तर चालेल. M31 ची व्हॅल्यू आहे -11 म्हणजे आपण इथं डायरेक्टली -11 लिहिलं. नंतर M32 मायनस साईन आहे आणि M32 ची व्हॅल्यू किती आपली नाही, म्हणजे इथं मायनस नाही. आता पुढे प्लस साईन आणि M33 ची व्हॅल्यू किती आपली 1. अशा पद्धतीने आपण कोफॅक्टर लिहिले. तर आपली मायनर झाली, कोफॅक्टर झाले. तर त्याच्यानंतर आपण काय फाइंड आउट करणार आहे कोफॅक्टर मॅट्रिक्स पहा. मग कोफॅक्टर मॅट्रिक्स आता आपण घेऊया इथं. कोफॅक्टर मॅट्रिक्स therefore matrix of cofactor तो आपण कसा डिनोट करतो, त्यातली एलिमेंट कशी लिहितो
A11 A12 A13. सेकंड रो मध्ये A21 A22 A23. थर्ड रो मध्ये A31 A32 A33. व्हॅल्यूज टाकूया आपण. व्हॅल्यूज किती मिळालेत आपल्याला पहा. A11 A12 A13 ची -3 -12 6. त्याच्यानंतर पुढं A21 A22 आणि A23 ची व्हॅल्यू -132 -132 आणि लास्ट रो A31 A32 आणि A33 च्या व्हॅल्यूज किती आहेत -11 -9 आणि लास्ट किती आहे 1. हा झाला आपला मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टर. आता लास्ट स्टेप आपली ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स कसा फाइंड करायचा. तर ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स फाइंड करताना आपण काय करणार आहे, मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टरचा काय घेणार आहे, ट्रान्सपोज घेणार आहे. म्हणजे रोचे फक्त कॉलम तयार केले की आपला ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स होईल. पहा therefore ॲडजॉइंट ऑफ ए म्हणजे ए जो मॅट्रिक्स आहे आपला हा त्याचा ॲडजॉइंट मॅट्रिक्स. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, मॅट्रिक्स ऑफ कोफॅक्टरचा काय करणार आहे, ट्रान्सपोज जनरल मॅट्रिक्स. म्हणजे काय मिळतील एलिमेंट आपल्याला A11 फर्स्ट कॉलम इथे काय होणार आहे A12 A13. सेकंड कॉलम A21 A22 A23. थर्ड कॉलम म्हणजे काय होणार A31 A32 A33. ॲडजॉइंट ऑफ ए असं लिहिलं तरी चालेल. ॲडजॉइंट ऑफ ए इज इक्वल टू व्हॅल्यूज पहा. फर्स्ट कॉलम केलं का होणार -3 -12 6. सेकंड कॉलम केलं कसं होणार -132 आणि थर्ड कॉलम केलं कसं होणार -11 -9 आणि 1. आपलं फायनलाइज दिलेला मॅट्रिक्स हा काय झाला आपला ॲडजॉइंट मॅट्रिक्स तयार झाला. अशा पद्धतीनं आपल्याला ॲडजॉइंट ऑफ मॅट्रिक्स फाइंड करता येतो दिलेल्या मॅट्रिक्सचा.